Hello everyone, welcome to my channel. ब्राउनलाईन मेहंदी आर्ट या माझ्या मराठी मेहंदी क्लासमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागच्या काही क्लासेसमध्ये आपण रिव्हर्स किंवा निगेटिव्ह स्पेसिंग मेहंदी पाहिलेला आहे. त्याच्याबद्दल सर्व डिटेल्स मी तुम्हाला मागच्या क्लासमध्ये घेतलेले आहेत. त्याच्यावरतीच आधारित हा आजचा आपला क्लास आहे. आजच्या क्लासमध्ये आपण कटवर्क डिझाईन पाहणार आहोत. कटवर्क डिझाईन ही रिव्हर्स मेहंदीपासूनच तयार झालेली आहे. त्याचाच एक प्रकार आहे. कटवर्क डिझाईन किंवा रिव्हर्स मेहंदी सध्याला या डिझाईनची खूपच डिमांड आहे. रिव्हर्स निगेटिव्ह स्पेसिंग मेहंदीमध्ये आपण ज्या पद्धतीनं डिझाईन काढली तशाच पद्धतीनं या कटवर्क डिझाईनमध्येही मेहंदी आपल्याला काढायची आहे. ही डिझाईन आपण ब्रायडल मेहंदीच्या सुरुवातीला वापरू शकतो. या डिझाईनमुळे मेहंदीमध्ये अतिशय सुंदर असा कॉन्ट्रास्ट तयार होतो. ही मेहंदी काढत असताना तुमचा मेहंदीचा कोन हा अतिशय बारीक असा चालणारा असावा, म्हणजे जेणेकरून आपण या डिझाईनच्या साईडला जेव्हा फिलिंग करून घेऊ तेव्हा ते डिझाईन त्या फिलिंगमुळे उठून दिसेल. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे, जेव्हा तुम्ही कटवर्क डिझाईन किंवा रिव्हर्स स्पेसिंग मेहंदी काढत असता त्यावेळेला त्या डिझाईनमध्ये कुठलाही एकच प्रकार एका वेळेला काढायचा आहे. एकाच डिझाईनमध्ये खूप सारे त्याचे एलिमेंट मिक्स करायचे नाही आहेत. तुम्ही जर लोटस काढला असेल तर लोटस त्यानेच फिल करून घ्यायचे आहे डिझाईन पूर्ण. त्यामध्ये परत बर्ड्स किंवा इतर मिक्स नाही करायचं. अशा पद्धतीनं मी एकच एलिमेंटचा वापर करून एक बेसिक डिझाईन तुमच्यासमोर काढलेली आहे आणि आता त्याच्या साईडला फिलिंग करून घेणार आहे. फिलिंग कशा पद्धतीनं करायचं आहे ते पाहून घ्या. मेहंदीशी रिलेटेड सर्व महत्त्वाचे मुद्दे मी तुमच्याशी डिस्कस करत राहणारच आहे. त्याच्यासाठी माझ्या चॅनलला कंटिन्युअसली पाहत राहा आणि तुम्हाला जर माझे हे मेहंदीचे ट्युटोरियल्स फायद्याचे वाटत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी काढलेल्या मेहंदीच्या लेटेस्ट डिझाईन पाहण्यासाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवरतीही फॉलो करू शकता. माझ्या डिझाईनला इन्स्पायर होऊन तुम्ही जर नवीन डिझाईन काढलेली असेल तर मला टॅग करायला विसरू नका. आणि मेहंदीशी रिलेटेड जे काही तुमचे प्रश्न असतील किंवा माझ्यासाठी काही सूचना असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.